नमस्कार, मी डॉक्टर सतीश वसंत शिंदाडकर। आज आपण ढेकर ही संवेदना रोखल्यास काय होऊ शकतं आणि त्याच्यावर उपाय काय आहे हे बघणार आहोत। सर्वप्रथम ढेकर येण्याची कारणं काय असू शकतात याविषयी बघूया। सामान्य आहार घेतल्यानंतर काही वेळात 2 ते 3 ढेकर येणं ही अगदी सामान्य बाब आहे। मात्र सतत ढेकर येत असतील, उपाशीपोटी ढेकर येत असतील, त्यातून दुर्गंध येत असेल तर मात्र त्याकडे दुर्लक्ष करू नये। ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्यावा। प्रामुख्याने पचनास जड पदार्थ सेवनामुळे अपचन, ॲसिडिटी म्हणजेच अम्लपित्त, गॅसेस, पोटफुगी इत्यादी लक्षणे दिसतात आणि ह्याच लक्षणांमध्ये पोटात गॅस किंवा हवा साचून राहते आणि ही हवा ढेकराच्या रूपात थोडी थोडी बाहेर टाकली जात असते। जोपर्यंत पोटातील हवा पूर्णपणे निघून जात नाही तोपर्यंत ढेकर येत राहतात। सामान्यतः ढेकर तेव्हाच येतात जेव्हा पोटात जास्त प्रमाणात गेलेल्या हवेमुळे पोट पसरते किंवा विस्तारते, म्हणजेच ढेकर येणं हा अन्ननलिकेमध्ये किंवा अन्ननलिकेद्वारे गेलेल्या हवेचा परिणाम असतो। त्याच्या प्रमुख कारणांमध्ये अधिक मद्यपान करणे, यामुळे पोटात गॅस वाढतो। दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे खूप फास्ट जेवण करणे। अनेक वेळेला कमी जेवण केल्याने किंवा अक्षरशः वरण भात गिळल्यामुळे न चावल्यामुळे सुद्धा पोटात गॅसेस बनतात। जेवण करीत असताना अधिक बोलणे, अधिक हसणे हे देखील ढेकर येण्याचे प्रमुख कारण आहे। म्हणूनच पूर्वीच्या काळी न बोलता जेवण करा असा सल्ला देत असत। जेवणामध्ये अधिक प्रमाणात थंड पेय यांचं सेवन केल्यास देखील गॅस तयार होऊन ढेकर येत असतात। धूम्रपान हे देखील एक प्रमुख कारण आहे। पोटामध्ये विशिष्ट प्रकारच्या जीवाणूंचं संक्रमण झाल्यास सामान्य माणसापेक्षा इतरांना अधिक प्रमाणात ढेकर येऊ शकतात। तसेच मसालेदार किंवा अधिक अम्लयुक्त पदार्थांचे सेवन केल्यास ॲसिडिटी निर्माण होऊन ढेकर येऊ शकतात। त्यानंतर पोटाचे विविध आजार, मधुमेह इत्यादी एक महत्त्वपूर्ण कारणं आहेत की ज्याच्यामध्ये ढेकर येऊ शकतात। काही कारणांमध्ये पित्ताशयात खडे निर्माण होतात। नेहमी वेदनाशामक औषधी घेणारे लोक, अकारण वैद्यकीय सल्ल्याखेरीज कॅल्शियम सप्लिमेंट घेत राहणे हे देखील ढेकर येण्याची प्रमुख कारणे आहेत। अनेक वेळेला असे ढेकर 4 चौघांमध्ये येत असतील तर ती व्यक्ती ते ढेकर म्हणजेच संवेदना दाबण्याचा प्रयत्न करते, म्हणजेच ढेकर येऊ नये अशा पद्धतीने आपली प्रतिक्रिया असते। असे केल्यास उचकी लागणे, श्वास लागणे, धाप लागणे, तोंडाची चव जाणे, हृदयकंप म्हणजेच थरथर होणे, हृदय आणि छातीमध्ये जखडल्यासारखे वाटणे इत्यादी लक्षणे निर्माण होतात। तसेच पोट सातत्याने भरल्यासारखे वाटणे, पोटात आवाज येणे, पोटात वायू धरल्यासारखे वाटणे आणि गळ्यामध्ये खरखर इत्यादी लक्षणे देखील आढळतात। अशी लक्षणे दिसल्यास कोमट पाणी प्यावे, तसेच पाचक औषधी घ्याव्यात, नियमित व्यायाम करावा, शारीरिक आणि मानसिक ताण कमी करण्यासाठी योग इत्यादी गोष्टींचा अवलंब करावा। तंबाखू, मद्यपान इत्यादी व्यसनं असतील तर ती बंद करावीत। वारंवार चहा घेणं, कॉफी घेणं अशी उत्तेजक जी पेय आहेत ती टाळावी। आहारानंतर लगेच झोप घेऊ नये, तसेच दिवसा झोप, रात्री जागरण असं करू नये। भोजन सावकाश तसेच वेळेवर घ्यावे। प्रत्येक घास चावून खावा। ढेकर ही संवेदना नैसर्गिक असल्याने शक्यतो रोखू नये। ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, परंतु अधिक प्रमाणात सतत ढेकर असल्यास वैद्यकीय सल्ला जरूर घ्यावा। नमस्कार।